देशाची राजधानी दिल्लीमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी पुन्हा एकदा शरद पवारांची भेट घेतली. तिसरी आघाडी उभारण्यासाठी आता पवार मैदानात उतरल्याचं दिसतंय. पवारांनी उद्या विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांची तसंच विचारवंतांची बैठक बोलावलेली आहे. आज प्रशांत किशोर आणि शरद पवार यांच्यामध्ये जवळपास 2.5 तास चर्चा झाली. तिसरी आघाडी उघडण्यासाठी या बैठकीत चर्चा झालेली आहे. तर उद्या शरद पवारांनी 15 प्रादेशिक पक्षांच्या नेत्यांना तसंच विचारवंतांना बैठकीसाठी बोलावलेलं आहे. मात्र यात काँग्रेस आणि शिवसेनेला आमंत्रण नाही आहे. दिल्लीमध्ये नेमकं काय घडतंय पाहूया हा रिपोर्ट. शरद पवारांचा पॉवर गेम सुरू. तिसऱ्या आघाडीच्या हालचालींना वेग. काँग्रेसला दूर ठेवत राष्ट्र मंचाची स्थापना. शस्त्रक्रियेनंतर बरे झालेले शरद पवार दिल्ली मुक्कामी आले आणि पुन्हा एकदा नवे राजकीय वारे वाहू लागले. राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांच्यासोबत 6 जनपद निवासस्थानी पवारांनी तब्बल 2.5 तास चर्चा केली. गेल्या 15 दिवसांतली दोघांची ही दुसरी भेट. 2024 लोकसभा निवडणुकीत भाजप विरोधी वातावरण तयार करण्याचा प्रयत्न सुरू झालाय. त्या दृष्टीनं पवारांनी मंगळवारी 15 राजकीय पक्षांच्या नेत्यांची बैठक बोलावली आहे. सर्व विरोधकांना एकजूट करण्याच्या विषयावर पण चर्चा होणार आणि पवार साहेबांनी हे पुढाकार घेतल्यानंतर आधी ज्या पद्धतीने पवार साहेबांनी सांगितलं होतं की सर्व विरोधक यांची मूड बांधण्याचं काम मी करेल, त्या कामाची सुरुवात उद्यापासून सुरू होते. मात्र या बैठकीचं निमंत्रण काँग्रेसला देण्यात आलेलं नाही. काँग्रेसला बाजूला ठेवून अन्य समविचारी प्रादेशिक पक्षांची आघाडी स्थापन करता येऊ शकते का या मुख्य प्रश्नावर ही खलबतं सुरू आहेत. आणि त्या दृष्टीने प्रशांत किशोर हे एक प्रकारे समन्वयाचं काम करत आहेत. भाजपमधून बाहेर पडलेले मंत्री यशवंत सिन्हा यांनी 2018 राष्ट्र मंचचा पाया रचला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या धोरणांना विरोध करण्यासाठी या मंचाची स्थापना करण्यात आली. शरद पवार पहिल्यांदाच राष्ट्र मंचच्या बैठकीत सहभागी होणार आहेत. काँग्रेसचा तूर्तास राष्ट्र मंचमध्ये सहभाग नाहीये. शरद पवार आणि ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वाखाली भविष्यात तिसरी आघाडी स्थापन करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. ममता बॅनर्जी या आघाडीचा चेहरा असतील तर शरद पवार निमंत्रक असतील अशी चर्चा आहे. त्या दृष्टीनं उद्याच्या बैठकीत काय ठरतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. 2024 लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी यांचा रथ रोखण्यासाठी आता तिसरी आघाडी स्थापन करण्याच्या हालचाली सुरू आहेत. प्रशांत किशोर हे शरद पवार आणि ममता बॅनर्जी यांच्यामधला दुवा बनत आहेत. खरं तर मोदींसमोर ममता बॅनर्जी 2024 योद्धा म्हणून समोर येतील, परंतु ममता बॅनर्जी यांच्या रथाचं सारथ्य असणार आहे शरद पवार यांच्याकडे. महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांची चाणक्य नीती यशस्वी ठरली. आता तीच चाणक्य नीती राष्ट्रीय राजकारणामध्ये सुद्धा यशस्वी ठरते का ते पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन राजेश रामराय शिंदे, झी मीडिया, दिल्ली. बहिणाबाईंची जात्यावरची ओळ म्हणजे